पहिलं सुसज्ज शॉपिंग सेंटर महालक्ष्मी तथास्तु गारमेंट्स अँड ॲपरल्स, लेडीज अँड मेन्स गारमेंट, वेडिंग क्लॉथ उपलब्ध. महालक्ष्मी तथास्तु गारमेंट्स अँड ॲपरल्स, आदित्य बिझनेस सेंटर, गांधी चौक, सावंतवाडी. सांगुळवाडी गावचे ग्रामदैवत श्री भगवती देवी मंदिराचा जीर्णोद्धार सोहळा 9 मे पासून सुरू होतोय. याची तयारी अंतिम टप्प्यात आली आहे. भाविकांच्या सेवेसाठी देवस्थान समिती आणि ग्रामस्थ सज्ज झाले. जीर्णोद्धार मंदिर झाल्यानंतर जीर्णोद्धार मंदिराची जी परंपरा जी होती त्या परंपरेप्रमाणे तिची अनुष्ठान घडवली गेली. इतर ग्रामस्थ लोक अधिक हे आपले ग्रामस्थ इथले काय बाहेरचे मुंबई मंडळी यांनी जे काय आपल्या सहकार्य केलेलं आहे त्या सहकार्याने या ठिकाणी हे मंदिर हा डेव्हलपमेंट केलेले आहे. त्याप्रमाणे हा डेव्हलपमेंटचा डोरा हा उभा केलेला आहे आणि ह्या भगवती मंदिराच्या सहाय्याने आणि ह्या देवीच्या कृपेने सगळं निर्माण झालेलं आहे. हे आता उद्या तिचं प्रतिष्ठा सकाळी 7 वाजल्यापासून पुढे 3 दिवस चालली जातात. या आता देऊळ आहे ना, हे जवळजवळ गावच्या लोकांनी जवळ 1.5 कोटी रुपये हे जमा करून हे दिले आहेत. आणि हे देऊळ हे गावचं सर्वांचं आहे. मत मानकरी इकडं तिकडे सर्वांचं आहे. हो, गोरगरीब आहे. देऊळ पहिलंच झालं असतं पण कोविड काळात जरा उशीर झाला. त्यामुळे नाहीतर 1.5 वर्षात म्हणजे 2 वर्षात मंदिर झालं असतं. आणि ह्या मंदिराचं उद्घाटन आपले मठातले महाराज अंबाराम महाराजांच्या मठातले विठ्ठल महाराज हे उद्घाटन करणार आहे. आणि ह्याच्यामध्ये कार्यामध्ये आम्ही कमिटीने जास्त सहकार्य करून सगळ्यांचं मुंबईवरून गावावरून मुंबईला जाऊन सगळ्यांच्या वारंवार घरी जाऊन वगैरे वर्गणी गोळा करून माध्यमातून सगळ्यांकडनं पैसे गोळा केले. जास्तीत जास्त काटेसाहेबांनी जास्त त्यात मदत केली. त्यांचा हातभार जास्त आहे. आता त्यांनी एवढा पुढाकार घेतला नसता तर एवढा वाडीतल्या लोकांनी गावातल्या लोकांनी एवढं सहकार्य कोणी केलं नसतं. कारण त्यांचं ते एक नाव तेवढं वेगळंच आहे. त्यांचं ते हावरे कन्स्ट्रक्शनमध्ये व्हाईस प्रेसिडेंट होते. त्यांनी त्या याच्यावरती त्यांनी आपल्या मुंबईला 3 मिटिंग लावल्या. त्या 3 मिटिंगमध्ये एकदा आपले सुरेश हावरे साहेब होते, त्यानंतर नितीश राणेजी होते. त्यांनी सगळ्यांनी सांगितलं बा तुम्ही मंदिराला सुरुवात करा. हावरे कन्स्ट्रक्शन साहेबांनी त्यांनी सांगितलं की आम्ही तुम्हाला जेवढं सिमेंट लागेल तेवढं आम्ही पुरवू म्हणून. आम्हाला एवढं त्यांनी सगळ्यांनी सहकार्य केलं आणि असंच सगळे पुढे पण सहकार्य करतील अशी अपेक्षा करतो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.